ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आर्टिकल दचा वापर कसा करायचा. द हे आर्टिकल डेफिनिट आर्टिकल म्हणजे निश्चित उपपद आहे, कारण त्याने विशिष्ट निश्चित वस्तू किंवा व्यक्ती दाखवली जाते. द हे आर्टिकल सिंग्युलर आणि प्लुरल अशा दोन्हीही सामान्य नामापूर्वी वापरता येते. द हे आर्टिकल एकवचनी नामापूर्वी वापरल्यास त्याचा अर्थ तो, ती, ते असा होतो आणि अनेकवचनी नामापूर्वी वापरल्यास ते, त्या, ती असा होतो. उदाहरणार्थ, द स्पॅरो ती चिमणी, द स्पॅरोज त्या चिमण्या. कॅट हे एक सामान्य नाम आहे. याच्या नामापूर्वी अ हे उपपद वापरले जाते, पण त्या सामान्य नामाचा म्हणजे कॅट या नामाचा पुन्हा उल्लेख करावा लागला तर द हे उपपद वापरावे लागते. उदाहरणार्थ, आय हॅव अ कॅट, द कॅट इज स्मॉल. यामध्ये कॅटचा उल्लेख दोनदा झालेला आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये कोणते कॅट हे आपल्याला माहीत आहे, ते पहिल्या वाक्यात उल्लेख झालेले आहे. म्हणून दुसऱ्या वाक्यामध्ये द हे आर्टिकल कॅट या नामापूर्वी वापरले आहे. आय हॅव अ कॅट, द कॅट इज स्मॉल. माझ्याकडे एक मांजर आहे, ते मांजर लहान आहे. जगामध्ये एकमेव असणाऱ्या किंवा तसे समजल्या जाणाऱ्या वस्तूंच्या नामापूर्वी द हे आर्टिकल वापरले जाते. उदाहरणार्थ, द स्काय, द सन, दी अर्थ. जेव्हा एखाद्या प्राणी किंवा वस्तूच्या संपूर्ण वर्गाचा उल्लेख करायचा असतो तेव्हा त्याच्या एकवचनी नामाअगोदर द हे आर्टिकल वापरले जाते. उदाहरणार्थ, द पिकॉक इज अ ब्युटिफुल बर्ड. मोर हा सुंदर पक्षी आहे. या वाक्यामध्ये मोर म्हणजे सर्व मोर असा अर्थ होतो. जेव्हा मोठ्या नद्या, समुद्र, महासागर, पर्वतरांगा, वाळवंट यांचा उल्लेख करायचा असतो तेव्हा त्यांच्या नामापूर्वी द वापरावे. उदाहरणार्थ, द हिमालयाज, द गंगा, द इंडियन ओशन, द सहारा. काही विशिष्ट महत्त्वपूर्ण ग्रंथांच्या नावाअगोदर द हे आर्टिकल वापरतात, विशेषतः धर्मग्रंथ. उदाहरणार्थ, द रामायणा. आता आपण आर्टिकल केव्हा वापरायचे नाही ते पाहू. प्रॉपर नाउन म्हणजे विशेष नाम. उदाहरणार्थ, राहुल, मीना, पाटील, सांगली या नामांच्या अगोदर आर्टिकल वापरत नाही. ज्या वस्तू 1, 2, 3 अशा पद्धतीनं काउंट करता येत नाहीत, उदाहरणार्थ वॉटर, मिल्क, शुगर, गोल्ड अशा नामांपूर्वी कोणतेही उपपद सहसा वापरले जात नाही. पुढे एक्सरसाइज दिलेला आहे, तो सोडवा आणि तुमची उत्तरे करेक्ट येतात ते पहा.